हाय फ्रेंड्स, मी अदितीज बुक ऑफ रेसिपीजमध्ये पुन्हा एकदा तुमचं खूप खूप स्वागत करते। रक्षाबंधन आणि नारळी पौर्णिमा आता अगदी जवळ आलेली आहे। तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हा नारळी भात अगदी झटपट कसा बनवायचा ते बघणार आहोत। अगदी सोपी अशी ही रेसिपी आहे आणि खूप स्वादिष्ट असा हा भात तयार होतो। तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जर तुम्ही माझं चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझं चॅनल सबस्क्राईब करा। चला तर आता व्हिडिओला सुरुवात करूया। इथं मी 3 चमचे तूप कढईमध्ये गरम करून घेतलेला आहे आणि याच्यामध्ये 4-5 दालचिनीचे तुकडे, 4-5 लवंगा आणि 5 वेलदोडे असं घातलेलं आहे आणि हे एकत्र करून घेतलेलं आहे। हे तुपामध्ये व्यवस्थित परतवून घ्यायचं। आता याच्यामध्ये थोडे मी काजूचे तुकडे घातलेले आहेत, ते पण मी तुपामध्ये व्यवस्थित परतवून घेतलेले आहेत। नारळी पौर्णिमेच्या दिवशी प्रत्येक घरामध्ये हा भात केला जातो। आता याच्यामध्ये थोडे मी बदाम घातलेले आहेत, बदामचे काप करून घातलेले आहेत आणि ते पण मी याच्यामध्ये परतवून घेतलेले आहे। आणि याच्यामध्ये थोड्या मी मनुका आहेत त्या घातलेल्या आहेत। मनुका मी पाण्यामध्ये धुवून घेतल्या आणि त्या इथं वापरल्या आहेत। आणि तुपामध्ये हे सगळं मी व्यवस्थित परतवून घेतलेलं आहे। आणि याच्यामध्ये मी थोडी हळद घातलेली आहे। तुम्ही हवा असेल तर इथं येलो कलर पण घालू शकता, पण हळद तुपामध्येच घालायची म्हणजे पूर्ण भाताला व्यवस्थित लागते। आता हा अर्धा कप आंबेमोहर तांदूळ मी इथं वापरला आहे, तर त्याचा मी भात बनवून घेतलेला आहे। थोडा सैलसर असा म्हणजे मऊसर असा हा भात बनवून घ्यायचा। मी इथं आंबेमोहर वापरला आहे, तुम्ही इथं बासमती राईस पण वापरू शकता। आता याच्यामध्ये मी थोडी वेलची आणि जायफळाची पूड घातलेली आहे आणि नीट मी हे सगळं एकत्र करून घेतलेलं आहे। हे सगळं करताना गॅसची फ्लेम मात्र स्लो ठेवायची आणि नीट भात एकत्र करून घ्यायचा। तर हे बघा, छान असा भात मी व्यवस्थित एकत्र करून घेतलेला आहे। आता ह्याच्यामध्ये मी अर्धा कप ही साखर घातलेली आहे। जेवढा तुम्ही तांदूळ घाल तेवढीच तुम्ही साखर घेतली पाहिजे, म्हणजे टेस्ट एकदम परफेक्ट येते। जर अर्धा कप तांदूळ घेतला असेल तर अर्धा कप साखर। आणि आता साखर मी ह्याच्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेतलेली आहे। आणि हे आहे नारळाचं दूध, तर ते इथं एक अर्धी वाटी मी इथं घातलेलं आहे। जाडसर नारळाचं दूध काढायचं आणि ते इथं वापरायचं। थोडं ओलं खोबरं पण मी इथं घातलेलं आहे आणि सगळं असं छान असं मी एकत्र करून घेतलेलं आहे। छान असं एकत्र करून घ्यायचं आणि याच्यावर झाकण ठेवून मंद गॅस फ्लेमवर हे व्यवस्थित नारळाचं पाणी आटेपर्यंत शिजवून घ्यायचं। हे बघा, मध्ये एकदा मी चेक केलं, अजून नारळाचं पाणी आटलं नाही आहे। तर नारळाचं पाणी जे आपण नारळाचं दूध वापरलं आहे ते पूर्ण सुकेपर्यंत आपल्याला हे व्यवस्थित शिजवून घेतलं पाहिजे। गॅसची फ्लेम बंदच ठेवायची। हे बघा, ह्याच्यावर झाकण ठेवून पुन्हा एकदा मी हे व्यवस्थित वाफवून घेतलेलं आहे। आणि तुम्ही बघू शकता आता नारळाचं जे दूध आहे ते संपूर्णपणे आटलेलं आहे, साखर पूर्णपणे विरघळलेली आहे। आणि हे बघा, सुरेख असा हा नारळी भात तयार झालेला आहे। एकदम झटपट होणारी अशी ही रेसिपी आहे, चवीला पण फार हा अप्रतिम लागतो। तर रेसिपी कशी वाटली ती कमेंट्समध्ये नक्की सांगा। व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा। थँक्यू।